आणि मी तिला डोळे बंद करायला सांगितले, सो ती डोळे बंद करून बसली. मी तुम्हाला दाखवते. हॅपी बर्थडे मंजिरी. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. ट्रेन मिस झाली आमची. उठाले रे बाबा, उठाले. मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा. सुरुवात झाली यार मी आज लवकर उठलेले माहितीये. 7 वाजताची 7:30 वाजताची ट्रेन पकडण्यासाठी मी 6 वाजता उठलेले आज. आणि मी लिटरली मी टाइमपास करत होते आणि मी तरी ट्रेन झालं ते. आणि खरंच म्हणून झालं. नाही तर मी रोज अशी लेट उठले ना, धडाधड उठून लगेच. अच्छा. आणि मग धडाधड करून पण लेटच येते. आज तसंच झालंय. खूप वाईट वाटतंय मला. पण मला काय वाटतं माहितीये, हे नेहमीच आहे. मंजिरीचा बर्थडे आला पहिला म्हणजे सुरुवात ना त्याची अशीच काहीतरी होते. कोणाची? माझ्या बर्थडेची. हे नाही की ही व्यक्ती रोज हेच करते. फायनली 20-40 मिनिटं थांबून आम्हाला ट्रेन मिळाली. आणि कळलंच नाही कसं एवढा वेळ कसं. वी हॅव रीच कर्जत. आणि आम्ही असं ट्रेन पार करून आलो फॉर नो रिझन. बघितलं ना, बोलले ना आमच्या अय्या मंजिरीला कळलंय. म्हणजे मी लांब जाऊन विचारलं आमच्या रिक्षाला लोकांना पण कुठे जायचं ते. पण त्यांनी असं सांगून टाकलं. त्यांना माहित नव्हतं की मंजिरीला माहित नाही. तर तुला काय वाटलं? म्हणजे मला फक्त नाव कळलंय, मला माहित नाही. आता मला असं मन होते की मी सर्च करू. बट लाईक व्हॉट यू थिंक व्हॉट इट इज? इट्स अ रिसॉर्ट. ते म्हणतात रिसॉर्टच्या पुढे नका सांगू नका. तिला सरप्राईज आहे बर्थडेचं. ठीक आहे. एनिवेज आता बघा तिचं रिॲक्शन. काका आता सांगू नका. सो फायनली आम्ही त्या जागेवर आलोय. अजून बघितली नाहीये. बट दिस प्लेस इज लाईक बॅक टू युअर रूट्स, सिम्पल लाईफ. सो त्यांनी सेटअप केलाय. चैन की सांस लीजिए आप यार. हाँ. और दिमाग मत. You have to dance. थँक्यू. कसं वाटलं तुला? बापरे, असे मध्ये झाल्यावर मी घाबरू शकते. मी तू आश्चर्य वाटलं मला तर जोकरला कशी घाबरले मैंने डर को मेरे रोका. राम राम. सो पहिला मी आता जातोय ब्रेकफास्टसाठी. बिकॉज मस्त आहे. दोघींनाही भूक लागली आणि सरप्राइझिंगली मंजिरीला पण लागली. बिकॉज शी हॅज स्टार्टेड ब्रेकफास्ट आता. अदरवाईज तिला भूक नसती लागली. तिला मी वेडी वाटली असते की काय सारखी ओरडते. आता तिला कळतंय
त्याने सुरू केलंय ना आता ब्रेकफास्ट करायचा. सो या सो मला आता असं होतंय की यार कधी खाते मी काहीतरी खूप. गुड. सो ब्रेकफास्टसाठी आलोय आम्ही आणि हे मी घेतलंय मंजिरी इज हॅव्हिंग. मला वाटलं खाल्लं. आता मंजिरीने चेंज केलंय. सो प्लीज तुम्ही सांगा की ती कशी दिसते. मला तरी खूप चांगलं वाटतंय. मंजिरी आम्ही येऊ का? यार 3 तास झाले मी थांबले इथे गाईस. मी अशीच दाखवेन तुला. टाडा टाडा. कशी वाटते मंजिरी प्लीज सांगा. आणि बॅग बघा सेक्सी. आदित्य भी नहीं है. खूप सुंदर असं हे मचान आहे. बॅम्बू गार्डन आहे. त्याच्यावरती आम्ही मचाएंगे. मी आता मंजिरीला तिचं फर्स्ट गिफ्ट देते. आणि मी तिला डोळे बंद करायला सांगितले. सो ती डोळे बंद करून बसली. मी तुम्हाला दाखवते. वंडर बा तू काय गिफ्ट आणलं. आता आपण गिफ्ट देऊया. A few inches later. डोळे बंद करून बोलते या तर तुझे किती आनंद. नाही आता खरंच देते. डोळे बंद कर. म्हणजे हा एवढा वेळ तू घालवलास पण हे करणार. ऑफकोर्स ब्रो. स्टाइल है बाबू भैया राजू का. ठीक आहे चल मी अशीच ट्राय मारते आता. मला माहित नाहीये काय कुठे काय आहे. सो ओपन कर डोळे. आले तू बिघडवलंस तिला. महिला उद्योग अंगणवाडी आहे. खेळा मारायचा ते ती रोज मारते लोकांच्या डोक्यात. ऐसे लेंगे चारों साइड में. तर हे सगळं जे आहे ते त्यांनीच बनवलेलं आहे. इट्स व्हेरी ब्युटिफुल. हाँ सीरियसली. और ये दो कलर में कैसे किया आपने. वो जो त्यांनी गाव बनवलं असं इथे. मला खूप छान वाटतं हे. आणि आता आम्ही जातोय गोटी सोडा प्यायला. अत्यंत गरजेचं झालंय आम्हाला ते. आपके बर्थडे के खातिर तैयार हो गए. वो भाई तैयार तो हो गया तेरा
भर का ये रास्ता है शरीर का बैलेंस बनाना और रास्ते को पास करके दिखलाना भाई। जी बैलेंस खराब हो जाएगा, नहीं होगा। भाई और थाली को पास करके दिखलाना भाई। उस्ताद जी थाली फिसल जाएगी। फिसल जाएगी तो देखो भाई हाथ पैर से टूट जाओगे, खिलाड़ी बात जान से चले जाओगे। अरे बापरे थाली को पास करके दिखलाना। wanna give this to Manjiri. Manjiri. बापरे तुला त्यांनी पाठवलं आणि तू प्रिंटमेंट काढलेस की काय? हाय मंजिरी, आय विश यू अ थँक्यू धनश्री आणि थँक्यू सो मच. तुम्हाला हा व्हिडिओ आत्तापर्यंत जर आवडत असेल, तुम्ही बघत असाल, तुम्हाला याच्यातले व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ना गाईज प्लीज. नक्की लगेच आत्ता करा. आत्ता आम्ही करा करा करा. बघतो आता थांबा. अरे करा ना यार सब्सक्राइब, क्या हमारा मुंह देख रहे हो.